ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. आता घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिवसेनेचे अजून एक आमदार सध्या नॉट रिचेबल आहेत. रवींद्र वायकर जे शिवसेनेचे आमदार आहेत ते नॉट रिचेबल आहेत. ते शिंदे गटात सामील होण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्याच्या घडीला 39 पेक्षा जास्त आमदार शिंदे गटात सामील झाल्याची शक्यता आहे. शिवसेनेचे 39 पेक्षा जास्त आमदार शिंदे गटात सामील झाल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. त्यामुळे शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या अडचणीत अजूनच वाढ झाल्याची सध्या दिसून येते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.